हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. ही दिवाळी तुमच्या घरात सुख, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर्य हे सगळं घेऊन येऊ ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आपण धनत्रयोदशी आहे आणि मी पूजा मांडते. तर सगळ्यात अगोदर चौरंग घेतला आहे, त्याच्या खाली मी स्वस्तिक काढून घेतलं आहे, त्याच्यावर लाल वस्त्र अंथरून घेतलेत आणि एक कलश घेतला आहे पाण्याने भरलेला. त्याला मी स्वस्तिक वगैरे काढून घेतले, त्यामध्ये पैसा, सुपारी आणि फूल टाकले. त्यावर मी विड्याची अशी पानं ठेवते 5. जर विड्याची पानं तुमच्याकडे नसतील तर तुम्ही आंब्याचे ढाळासुद्धा ठेवू शकता, ते सुद्धा चालू शकतं. बघा ह्याच्यामध्ये तर आपल्याला आता हा कलश आपण रेडी करून ठेवलेला आहे, म्हणजे आपल्याला कलशाची स्थापना. त्याच्यावर मी असा एक नारळ ठेवला आहे पाण्याने भरलेला. तर तुम्हाला सांगायचं तर सगळ्यात अगोदर मी ते दिवे लावून घेतलेले आहेत, साईडला ठेवलेले आहेत बघा, आणि त्यानंतरच मग मी पूजेला सुरुवात केलेली आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला पहिले दीप प्रज्वलित करायचे असतात, म्हणून मी अगोदर दिवे लावलेले आहेत, ते अगोदर मी तुम्हाला सांगते. तर बघा, इथे मी थोडंसं अक्षता घेतलेत, त्यावर मी हळदी आणि कुंकू वाहून ना तिथं आता हा कलश मी त्याची मांडणी करणार आहे अशा पद्धतीत बघा. तर आज आपल्याला धन्वंतरी देवाची पूजा करायची असते. तर तुमच्याकडं फोटो असतो नसतो, तर त्याऐवजी तुम्ही त्यांची प्रतिमा म्हणून सुपारीची सुद्धा तुम्ही स्थापना करून पूजा करू शकता. तर इथं बघा मी विड्याची पानं ठेवलेले आहेत, म्हणजे आपल्याला लक्ष्मीची, गणपतीची आणि कुबेरांची आणि त्याचबरोबर धन्वंतरीची अशी पूजा करायची आहे, म्हणून मी हे अशी पाने ठेवलेले आहेत. तर तुम्ही ना 2-2 अशी जोडीची पाने ठेवलीत ना तरीसुद्धा चालू शकतं, म्हणजे जोडपानं. नाहीतर मग एक ठेवलं तरीसुद्धा चालू शकतं. अशा पद्धतीत बघा ठेवा. त्यावर मी अक्षदा अशा ठेवलेल्या आहेत, म्हणजे कसं आपल्याला ते आसन द्यायचं असतं अक्षदांचं. त्यावर आपल्याला हळदी कुंकू असे वाहून घ्यायचं आणि मग आपल्याला त्याच्यावर आपल्याला ज्या देवाची आपण स्थापना करणार आहे त्या देवाची स्थापना करू शकतो, म्हणजे रेडी झालं. तर असं हळदी कुंकू वगैरे बघा मी वाहून घेतलं त्याच्यावर. तर सगळ्यात अगोदर आपल्याला बाप्पाची स्थापना केली. त्यानंतर मी इथं पहिल्या पानावर बघा लक्ष्मी मातेची स्थापना केली. नंतर कुबेरांचं कुबेर यंत्र असेल तर तुम्ही कुबेर यंत्राचंसुद्धा इथं ठेवू शकता, किंवा श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रसुद्धा तुम्ही ठेवू शकता. माझ्याकडे श्रीयंत्र नाही आहे, म्हणून मी असा मूर्ती ठेवलेली आहे आणि कुबेरांचा असा फोटो होता माझ्याकडं, तो फोटो मी ठेवलेला आहे. त्यानंतर इथं चौथं जे पान आहे त्याच्यावर मी विष्णू भगवानाची प्रतिमा म्हणून एक सुपारी ठेवलेली आहे, आणि जी सगळ्यात वरती आहे ती मी धन्वंतरी देवांची प्रतिमा म्हणून त्याची मी पूजा केलेली आहे. तसं बघा सगळ्या देवांना अशी फुलं वगैरे वाहून घ्यायची. त्यानंतर हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपण कलश, या दिवशी ना तुम्हाला सांगते मी, तुम्ही काही खरेदी करा किंवा नका करू, प्रत्येकाच्या म्हणजे ऐपतीनुसार, ज्यांची जशी गरज आहे त्यानुसार, पण धने या दिवशी ना आवश्यक खरेदी करा. त्याचबरोबर आपल्याला लक्ष्मी खरेदी करायची आहे. लक्ष्मी म्हणजे जे छोटी झाडू असतो ना, केरसुनी पण बघा म्हणतात, माफ करा मला तुम्हाला सांगण्यासाठी मी हे बोलते, त्यांना लक्ष्मीच म्हणलं जातं. तर ते खरेदी करायचं असतं या दिवशी. आणखीन तुम्हाला सांगायचं म्हणजे या दिवशी तुम्ही गुळाचा नैवेद्य दाखवायचा असतो, गुळ आणि धण्यांचा. तर धणे ठेवायचे अशा मटकीमध्ये बघा छोट्या छोट्या. त्यामध्ये बघा मी एका मटकीमध्ये धणे ठेवलेत, एकात तुरीची डाळ, मुगाची डाळ, तांदूळ आणि अख्खा मसूर आहे तो ठेवला. तुम्ही कोणतीही कडधान्य वगैरे असे ठेवू शकता या दिवशी. तर या दिवसाचं काय महत्त्व आहे, तर धनतेरस म्हणजे फक्त धनच असं काही नाही आहे. तर धन्वंतरी जे देव आहेत ते अमृत कलश घेऊन जेव्हा सागर मंथन झालेलं त्यावेळेला ते बाहेर आलेले, तर त्यांची प्रतिमा म्हणून आपल्याला काही ना काहीतरी तिथं फोटो किंवा सुपारी तुम्हाला ठेवावी लागते. आज त्यांची पूजा केली जाते. तर ते आरोग्याची देवता म्हणून धन्वंतरीची पूजा या दिवशी केली जाते. तर बघा आपल्याला आपलं आरोग्य तेच आपलं धन असतं. असं काही नाही की तुम्ही संपत्ती वगैरे किंवा पैसा किंवा काय ह्याची काय पूजा तुम्ही करा किंवा करू नका. सगळ्यात मेन म्हणजे ही पूजा खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर मी रांगोळी वगैरे बघा काढून घेतली पुढे, आणि जे वरती दिवे मी ठेवलेले ते खाली घेतले, समया जे छोटे आहेत त्या.
आता तुम्ही बघू शकता, मी गुळाचा नैवेद्य दाखवला. त्यानंतर एक वाटी आहे, त्या वाटीमध्ये तुम्ही सोन्याचं काही एखादी वस्तू ठेवून सोन्याची तुम्ही त्या दिवशी पूजा केली जाते. जर ते व्यापारी जी लोकं असतात ते या दिवशी बघा नवीन वह्या घेतात, त्या नवीन वह्यांची पूजा केली जाते आणि आजपासून ती पुन्हा त्यांच्या म्हणजे हिशोबाच्या वगैरे वह्या असतात त्या आजपासून पुन्हा त्या नवीन वह्यांमध्ये त्यांचा हिशोब चालू केला जातो बघा. तर अशा पद्धतीत बघा धनतेरसची पूजा सगळी माझी पूर्ण झाली. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ पाहता आणि सबस्क्राईब करत नाही तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.